capable and wonderful years of our life in her captainship. She has completed 2 cycles of NAC, and in those days also we have seen her as a very capable administrator, as a very capable colleague, and I request Mane sir to therefore my sir. Sir, thank you for this. I was telling that being a capable administrator, principal, and a director of some campus, she is a very nice human being, very loving human being, and we are very lucky to have her here today as a resource person for this lecture. I request our Honorable Principal Sir to address this. इथं बसलेल्यांपैकी फर्स्ट इयरचे विद्यार्थी किती आहेत? जरा वर हात करा. फर्स्ट इयरचे बाकी सगळे सेकंड इयर थर्ड इयरचे असतात. ठीक आहे. मी एवढ्यासाठी फर्स्ट इयरच्या मुलांना विचारलं कारण त्यांच्यासाठी साळुंके मॅडम पहिल्यांदाच समोर येत आहे. आदरणीय आचार्य डॉक्टर साळुंके मॅडम, इंग्रजी विभागाध्यक्षा डॉक्टर राजाराम घाडे मॅडम, डॉक्टर मिलिंद माने सर, इथं उपस्थित माझे सर्व सहकारी, विद्यार्थी बंधून आणि भगिनी, स्पीड कमी करतात बंदच ठेवा, भाग पुढे पण चालू ठेवा, आवाज पोहोचणार नाही. कालच्या कार्यक्रमामध्ये आपली घोषणा द्यायची राहिली होती, आज देऊया. भारत माता की जय. भारत माता की जय. इथे आवाज मोठा पाहिजे. जाहीर सभेत आवाज नाही आहे, पण तरी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय. भारत मातेचं पूजन झालंय आणि आमच्या सर्वांच्या आणि आपल्या ही माता या ठिकाणी आहे, तर मातेचा गौरव झालाच पाहिजे. म्हणून परत एकदा चांगलं तुला भारत माता की जय. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं या विशेष व्याख्यानमालेचं आयोजन कालपासून आपण केलेलं आहे. काल हिंदी विभागाचं अत्यंत सुंदर असं व्याख्यान संपन्न झालं आणि आजचं व्याख्यान नक्कीच अप्रतिम असेल याच्याबद्दल माझ्या आणि माझ्या सहकार्यांच्या मनामध्ये काही शंका नाही. काल विषयाचं सुतोवाच झालेलं आहे. बहुतेक मॅडमने तोच विषय सांगितलेला असा वापर की साहित्याचा आणि काळाचा जो अनुबंध आहे, कॉन्ट्रीब्युशन ऑफ इंडियन इंग्लिश रायटर्स इन इंडियाज स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स, बरोबर की भारतीय स्वातंत्र्य चळवळ आणि आंग्ल भाषेमध्ये निर्माण झालेलं समकालीन वाङ्मय यावर काही प्रकाश टाकावा आणि त्यातनं आपल्या मनातल्या वाङ्मयीन जाणीवा अधिक समृद्ध व्हाव्यात, हा खरं तर या एकूण जे काही व्याख्यानमालेचं आयोजन केले त्याचा हेतू आहे. आपण फर्स्ट इयरचे, सेकंड इयरचे, थर्ड इयरचे विद्यार्थी आहात, वेगवेगळ्या ज्ञानशाखांचे आहात. कुणी BS असेल, कुणी BSCचा असेल, कुणी BComचं, BCAचे असू शकेल. परंतु साहित्य ही एक अशी गोष्ट आहे, आपल्या मानवी जीवनातली अशी एक असाधारण बाब की ज्याचा या गोष्टीशी संपर्क येतो त्याचं आयुष्य उजळल्याशिवाय राहत. आणि म्हणून माणूस
जी माणसाची व्याख्या सांस्कृतिक प्राणी अशी केली, त्या संस्कृतीचं अविभाज्य अंग असणारं साहित्य, मग ते कथेतलं असेल, कवितेतलं असेल, कादंबरीतलं असेल, नाटकातलं असेल, आपल्या स्वतःच्या जीवनाशी निगडीत असतं. ज्या समाजात राहतो, ज्या राष्ट्रात राहतो, त्या राष्ट्राच्या, त्या समाजाच्या जीवनाशीही निगडीत असतं. आणि म्हणून भिन्न भिन्न भाषांमध्ये हे जे आविष्करण झालं स्वातंत्र्याच्या अनुरोधानं, त्याचं स्वरूप कसं होतं आणि आज ते जाणून घेण्याची काय आवश्यकता आहे, हा हेतू आजच्या या व्याख्यानामागचा आहे. खरंच आपण भाग्यशाली आहोत. कधी कधी कार्यक्रमाच्या औपचारिकतेचा भाग म्हणूनही असं म्हटलं जातं की आपण भाग्यवान आहोत की हे वक्ते आपल्याला मानले, पण याचा अक्षरशः प्रत्यय आपल्याला येऊ शकतो. 20-21 वर्षांपासून आदरणीय साळुंके मॅडम आणि आम्ही सर्व एकमेकांसोबत आहोत. वयाची तांत्रिक बाब ओलांडली म्हणून त्यांना निवृत्त व्हावं लागलं. तो भाग वेगळा, परंतु या परिवाराशी, या संस्थेशी त्या मनानं, भावनेनं जोडले गेलेले आहे आणि सातत्यानं त्यांचं मार्गदर्शन इथून निवृत्त झाल्यानंतरही आपल्याला लाभलेलं आहे. आज या व्याख्यानाच्या निमित्तानं मॅडम तुम्ही आलात, खूप आनंद वाटला. आजची सकाळ खूप रम्य ठरेल याची मला खात्री आहे आणि स्वातंत्र्याच्या उर्मी, देशभक्तीच्या उर्मी आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये नक्कीच जागे होतील याची खात्री मी आपल्या सर्वांना देतो. पुन्हा एकदा आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. Idea behind the organization of this lecture series was proposed by Principal Sir. We wanted that in collaboration, the Department of Marathi, Hindi and English should organize such kind of lecture series so that in a way we will be able to make students aware about whatever the things that happened in our freedom fighting movement, the writers, those who have contributed in a great way. Here, I remember Easter 1916 by W.B. Yeats, and in that poem, he explains how the atmosphere suddenly changed when there was a wave of freedom in Ireland, because Ireland also undergone such kind of imperialistic rule by England. And at that time, he explains that he explains the atmosphere and says that everything changed suddenly and a terrible beauty is born. And though we always say that we have got freedom without shedding a drop of blood, but that this is not true. So many people, seen unseen heroes, they laid down their lives. We know very well. Yesterday also, Anartai sir, he explained in a very well manner how Bhagat Singh, Rajguru, Chandrasekhar Azad, Bismillah Khan, they all laid down their lives. But these are some of the names that we know: Tatya Tope, Lakshmi, Jhansi Ki Rani, Lakshmi Bai, and all those. But there are so many people; those are not even known to us, but they gave their contribution in their own way to this freedom fighting movement, the struggle of India's independence. In her lecture, Madam may explain some more than me. I invite Madam to address us and explain her thought. Thank you. A very good morning to all of you. सगळ्यांना या सुंदर अशा सकाळच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मॅडम, पहिल्यांदाच तुमचे चौधरी सरांचे, माने सरांचे आभार एवढ्यासाठी मानते, इथे लेक्चर द्यायला बोलवलं म्हणून नाही, तर इतक्या छान छान मंडळींबरोबर मला थोडा वेळ का होईना घालवायला मिळतोय. यु नो, we were given flowers, bouquets, isn't it? But you are the most important part of this lecture and you were not given any flowers. तुम्हाला फुलं दिली नाहीत ना?
हा? माहिती आहे का दिली नाही? हा? तुम्ही स्वतःच इतके छान उमलणारी फुलं आहात की तुमच्यापेक्षा छान गिफ्ट तुम्हाला काय द्यायची ना. तुम्ही सगळे आमच्या such beautiful happy faces before me. I am really feeling rejuvenated, man, and I have forgotten that I have retired. Once more I feel that I am part and parcel. Of course I shall always be a part of this establishment. We are celebrating the 75th year of our independence, and I think some of you might have felt one question nagging at the back of their minds, and that is, when was the independence struggle fructified? आपला हा स्वातंत्र्याचा लढा कधी संपला? याला कधी यश मिळालं? कोणत्या साली? 1947. हा, त्यावेळेला जर आपल्याला इंग्लिश लेखकांच्या लिखाणाबद्दलची आपण चर्चा करायची म्हटली, किती लोकांना इंग्लिश येत होतं? हाही प्रश्न आला असेल ना मनात. वी आर टॉकिंग अबाउट द स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स ऑफ आवर कंट्री, अँड when that struggle was in progress, we might wonder how many people could read English, how many people could be influenced by English literature. But one small thing, we were being ruled by the British people, and because of the British influence, many people had, maybe due to compulsion, maybe due to their own choice, had to learn the English language. And when the struggle for independence began, some of the intellectuals realized that this could be a very good medium for influencing the Indian people and for giving an impetus to the freedom movement. ही चळवळ पुढे सरकवायची होती, आणि हा स्वातंत्र्याचा भाव सगळ्यांच्या मनामध्ये इतक्या तीव्रपणाने निर्माण करण्यासाठी एक माध्यम म्हणून अनेक भाषांमधल्या साहित्याचा वापर केला गेला. You know, today it is so easy for us to convey information, knowledge, our feelings, facts, because we have a very big weapon in our hands. आपल्या हातात एक खूप मोठं शस्त्र आहे. कोणतं? इंटरनेटचं, मीडियाचं. पटकन एका कोपऱ्यातून जगाच्या दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत बातमी जायला वेळ नाही लागत. युक्रेनचं युद्ध सुरू आहे, अजूनही सुरूच आहे. मला वाटतं 1.5 महिना झाला रशिया आणि युक्रेन. तरी सुद्धा आपण कधी कधी असं नाही तुम्हाला वाटत, मला कधी कधी अशी भावना होती की आपण प्रत्यक्ष तिथे त्या युद्धभूमीवर आहोत. कारण आपल्या डोळ्यासमोर TV वर आपण बघतोय बॉम्ब पडतायत, घरं, हॉस्पिटल्स, मोठ्या मोठ्या इमारती उद्ध्वस्त होत आहेत. आणि ही जी भावना आहे एखाद्या ठिकाणी असण्याची, ती आज अतिशय सहजपणाने निर्माण केली जाऊ शकते. पण भूतकाळाचं काय? व्हॉट अबाउट द पास्ट? देर वॉज नो इंटरनेट, देर वर नो फोन्स, देर वर नो मोबाईल्स. आय रिमेंबर इन 1987 सर, आम्ही जेव्हा आमची फॅक्टरी सुरू केली 1987 साली, अख्ख्या MIDCत एकच फोन होता. कोणाचाही फोन आला की पळत पळत तिथून माणूस बोलवायला यायचा, आम्ही पळत जायचो आणि फोनवर निरोप घ्यायचो. So in the past, it was not very easy to communicate with each other, and literature, any kind of art also, I will say, it might be painting, it might be sculpture, it might be singing. Every type of art has helped in conveying this feeling
this urge for independence. Because if you see a picture, एक चित्र आहे, आता भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन केलं, का बरं आपलं मन देशाभिमानाने भरून येतं? कारण आपल्या डोळ्यासमोर आपली मातृभूमी उभी राहते. Our motherland comes before the eyes, comes before the mind, and we feel very proud that we are Indians. Maybe some of you are not happy being Indian. Sometimes you don't get opportunities. Sometimes you see that there is so much of unhygienic atmosphere. There is such a lot of poverty. But in spite of that, we are very proud of our country. And many purposes were being served by the people who were writing during that period. Let us have a short, I shall say, summary of the people who have been influencing the freedom struggle of India. You can change. Yes. You can sit here, sir, because I am going to be very fast. You can go forward. This I have already told you that literature is an important vehicle of change. आता सर म्हणाले ना की साहित्य कशातून घडतं? समाजात जे काही चाललंय त्याच्यातून, बरोबर? समाज कसा घडतो? बऱ्याचदा साहित्य वाचल्यानंतर समाज घडत असतो. त्यामुळे हे परस्पर पूरक आहे. येस, हां, we will look at this first. Now the first printed medium for influencing people is and was newspaper, isn't it? We read some newspaper. Some point in that newspaper remembers, stays in our memory. Why? एखादा आपण पेपरमध्ये बातमी वाचतो, जाता जाता बसमध्ये चाललो असतो, एखादा माणूस पेपर वाचत असेल, मागच्या बाजूला काहीतरी दिसतं, त्याचा प्रभाव का राहतो आपल्या मनावर? कारण वर्तमानपत्रात जे काही छापलं जातं ते खरं असण्याचे ते दिवस होते. आजही आपण कसं समजतो की जे आम्ही वाचतो आहोत, आज अनेक प्रकारचे प्रभाव त्याच्यात काम करतात. पण सगळ्यात मोठं माध्यम आपल्या स्वातंत्र्याबद्दल, आपल्या गुलामगिरीबद्दल जागृती करण्यासाठी त्या काळात वापरलं गेलं ते म्हणजे वर्तमानपत्र. आणि त्याच्यामध्ये वंदे मातरम हे बिपिनचंद्र पाल, तुम्हाला माहिती आहे ना, लाल, भाल आणि पाल हे त्रिकूट होतं. त्यांनी हे वर्तमानपत्र सुरू केलं आणि याच्यामध्ये बरीचशी वर्तमानपत्र किंवा पॅम्फलेट्स ज्याला म्हणतो आपण, छोट्या पुस्तिका होत्या किंवा एक एक पान होतं. तर हे त्या त्या राज्याच्या स्थानिक भाषांमधून छापले गेले. खूप थोडे असे पॅम्फलेट्स होते की जे इंग्रजी भाषेमधून सुद्धा प्रसारित झाले होते. यू कॅन गो. अँड इफ यू रिमेंबर, I think, sir, was it Chafekar Bandhu Chaudhary, sir? They had printed pamphlets secretly. Those used to be distributed amongst the freedom fighting people, and many people have suffered imprisonment for those pamphlets also. And many women were also participating in that work of distributing the pamphlets. Next. Now here I am talking about the influence of poetry, and the most effective woman poet of that time who was writing in English was Sarojini Naidu. You must have heard of her. She was the Nightingale of India. Why? Because she could sing very well. And who gave her this title? त्यांना कोणी दिली होती ही पदवी? सरोजिनी नायडूंना, की तू भारताची गानसम्राज्ञी किंवा गानकोकिळा आहेस. त्यानंतर आपण लता मंगेशकर यांना म्हणत होतो, पण महात्मा गांधींनी सरोजिनी नायडू यांना
ही पदवी दिली होती. आणि त्यांनी मातृभाषेला उद्देशून ह्या ओळी लिहिलेल्या आहेत. ओ यंग थ्रू ऑल दाय इमॉर्टल इयर्स. आपली मातृभूमी, आपलं भारतवर्ष खूप प्राचीन आहे. वी हॅव सच अ लॉंग हिस्ट्री अँड नाव पीपल आर रिअलायझिंग, द वर्ल्ड इज रिअलायझिंग दॅट सर्टन थिंग्स which are considered faultless, which are considered true for all the times, they have originated from India. ज्या गोष्टी परदेशातून आल्यावर आपल्याला कळतात त्या गोष्टींचा उगम कुठे आहे? भारतात आहे. योगा. Now there are so many yoga trainers in the world, Europe, USA, many countries. But where did it originate? In India. O young through all thy immortal years, rise mother rise, regenerate from thy gloom. आता भारत मातेला उद्देशून सरोजिनी नायडू म्हणतायत की तू इतक्या वर्षाची प्राचीन असूनही चिरतरुण आहेस. माझी मातृभूमी प्राचीन असून चिरतरुण आहे आणि आज मात्र ती कुठल्या तरी दुःखाच्या उदासीनतेच्या धुक्यात गुरफटली गेली. आणि तिला मी आवाहन करते, उठ माते उठ आणि तुझ्या मनातलं हे मळप दूर कर. आता भारत माता म्हणजे कोण आहे सांगा बरं. आपण सगळे भारतीय आहोत की नाही? शेवटी देश कशामुळे बनतो? आपल्यामुळे. सो शी इज टेलिंग ऑल द इंडियन्स दॅट you are now bound by the shackles of dependence, imprisonment, colonialism. You have to get up. आपलं दुःख, आपला त्रास दूर दुसरा कोणी करू शकतं का? नाही, आपल्यालाच करावं लागतं. पेपर कोणाला द्यायचा असतो परीक्षेत? आपला नंबर, आपलं नाव जिथे तिथे आपल्यालाच लिहावं लागतं की नाही? तसं आपलं स्वातंत्र्य आपल्यालाच मिळवायचं होतं. वी हॅड टू गेन इंडिपेंडन्स. सो शी इज ट्राईंग टू अवेकन द पीपल ऑफ इंडिया इन ऑर्डर टू फाईट फॉर गेटिंग फ्रीडम. यू मे चेंज वन मोर पोयम. अवेक हे कवितेचंच नाव आहे. अवेकन ओ मदर दाय चिल्ड्रन इम्प्लोअर दे. आम्ही तुझी मुलं आहोत भारत मातेची आणि आम्ही तुला विनंती करतोय की तू जागी हो आता. Who kneel in thy presence to serve and adore thee. तुझ्या समोर आम्ही नतमस्तक होतोय. तुझा आम्हाला आदर आहे. We respect you, we love you. But now it is time for you to get up. जागी हो आणि या सगळ्या बंदिवासाच्या शृंखला तू तोडून टाक. हे सरोजिनी नायडू मातृभूमीला सांगतायत. पण हे भारतीय लोकांसाठी होतं त्यांचं. नेक्स्ट. नाव के वेंकटरामानी. ही वॉज अ व्हेरी गुड रायटर हू रोट 2 नोटेबल नॉवेल्स इन इंग्लिश. वन इज मुरुगन द टिलर. टिलर म्हणजे काय? शेतकरी. अ फार्मर. मुरुगन. Now what impact can a farmer have? We are seeing that so many farmers are committing suicide. Slowly land is being divided. They are becoming poorer and poorer. But even if one poor man decides to change society, the country or the world, he can do it alone. Can you give me one example? साधा फटका माणूस. Yes? भास्करराव पेरे पाटील. भास्करराव पेरे पाटील. बेलपाट. ओके. अजून जगाबद्दल बोलते. ज्या माणसाजवळ काहीच नाहीये, सामान्य आहे, तो फक्त त्याच्या जवळच्या लोकांचं नाही, त्याच्या देशातल्या लोकांचं नाही, तर पूर्ण जगातल्या लोकांचे विचार प्रभावित करू शकतो. महात्मा गांधी. अरे मार्टिन ल्यूथर किंग सारख्या व्यक्ती महात्मा गांधींच्या विचारांनी प्रभावित होत्या. आज जगात अजूनही त्यांची फिलॉसॉफी, त्यांनी जे काही सांगितलंय तत्वज्ञान, त्याचं अनुसरण करणारे लाखो लोक आहेत.
I think we have forgotten him, madam. So we can once more try to imbibe his philosophy in our mind. What did he prophesize? What did he tell us? Be simple. Be Indian. Why? Now doctors are telling this thing. Even doctors from USA will come and tell you, the diet which you have, you should have the food which grows in your region. तुमच्या भागात जे काही पिकतं तेच तुम्ही खाल्लं पाहिजे. फळं असतील, धान्य असतील, भाज्या असतील. आपण काय करतो? पिझ्झा पाहिजे, फास्ट फूड पाहिजे आपल्याला. पण जर तुम्ही लक्षात ठेवलं, आज मी एक ब्लॉग वाचला सर की शुगर ज्यांना डायबिटीस त्यांनी भाकरी खावी. आम्ही कधी कित्येक वर्षापासून भाकरीच खाता गेले. पूर्वी गरीबाला चांगली पांढरी ज्वारी मिळायची म्हणून तो मिळायची नाही म्हणून तो पिवळी खायचा. आज शोधून शोधून डायबिटीसचे पेशंट पिवळी ज्वारी आणतात आणि भाकरी करून खातात. Yes. So our philosophy was influenced by people who were very simple. Similarly, this Murugan, the tiller, he was the protagonist. Protagonist म्हणजे काय? मुख्य पात्र, नायक, हिरो. हा हिरो आहे मुरुगन या कादंबरीचा. साधा शेतकरी आहे, त्याच्याकडे पैसा नाही, खूप मोठी जमीन नाही. फक्त त्याला ज्या वेळेला गांधीजींचे विचार पटतात त्यावेळेला तो गावातल्या प्रत्येक व्यक्तीचं मतपरिवर्तन करतो. ही सक्सेसफुली awakens the people in his village to follow the philosophy of Mahatma Gandhi, and then it leads to a very big revolution like Swadeshi. I will use everything that is indigenous. जे काही माझ्या देशात आहे तेच मी वापरणार. परदेशी कपड्यांची होळी केलेली माहिती आपल्याला गांधीजींच्या पुढाकाराने. ती का केली गेली होती? ते एक प्रतीक होतं की आम्हाला जगात कोणाचं वर्चस्व नको आहे, पण अर्थात आम्ही हिंसेने सुद्धा हा विरोध करणार नाही. सिमिलरली कुंदन द पॅट्रियट. नाव दिस नेम चेंजेस in some websites. It is Kandan, KNDAN. What is the meaning of patriot? Patriot म्हणजे काय? देशभक्त. देशभक्त. So every small person could be aroused to fight for independence when they read such novels and they acted accordingly. Images. Now these are some more names of the same writer, novels written by him. But the two main novels related to the freedom struggle are Murugan the Tiller and Kandan the Patriot. Next. मुलकराज आनंद. Mulkraj Anand. Now I think I need not tell you. कोणाला माहिती आहे मुलकराज आनंद? नाही, ठीक आहे. एक काळ असा होता की त्यांची प्रत्येक कादंबरी ही अतिशय आजच्या भाषेत सुपरहिट असायची. एव्हरी नॉवेल रिटन बाय मुलकराज आनंद वॉज अ सुपरहिट. नाव विथ रिलेशन टू द टॉपिक विच वी आर डिस्कसिंग, I will only talk about one novel, that is Untouchable. After the British, there was one more thing which was ruling the people of India, which was binding them with very strong chains. खूप मोठ्या जाड साखळ्या आपल्या भारतीयांच्या पायाभोवती टाकणारं. अजून एक अशी एक गोष्ट होती की जी आपले पाय बांधून ठेवायची करतच होती. ब्रिटिशांनी तर आपल्याला त्यांचं बंदी केलंच होतं, गुलाम केलंच होतं. आणखीन एक गुलामगिरी अजूनही आहे आपल्याकडे. कोणती आहे ती? अस्पृश्यता. जाती भेद. हा, अजून एक पटकन आडा ऐकल्यावर आपण काय म्हणतो? हो का, अमुक म्हणजे ब्राह्मण का, मराठा का असं विचारतो आपण? आपल्या मनात ते इतकं रुजलेलं आहे ना की
हे या जातीचे, ते त्या जातीचे, हा हिंदू, तो मुस्लिम, मग तुम्ही वेगळे, आम्ही वेगळे, तुम्ही आणि आम्ही आपलं संपत नाही. आपण वापरायला शिकलं पाहिजे की नाही? तुम्ही आम्ही म्हणण्यापेक्षा आपण हा शब्द वापरला, कित्येक समस्या आपल्या सुटणार आहेत. सो द नॉवेल अनटचेबल बाय मुल्कराज आनंद इज अबाउट द पर्सन who cleans toilets, sweeps the roads. His name is Bakha. And he is always thinking that, okay, people don't touch me, they go away from me because my shadow should not fall over them. But after he heard a speech by Mahatma Gandhi, he became enlightened. Enlightened म्हणजे काय? साक्षात्कार झाला त्याला की अरे माझ्यात आणि या दुसऱ्या जातीच्या लोकांमध्ये काहीच फरक नाही आहे. डोळे दोन त्यांना आहेत, दोन मला आहेत, दोन हात दोन पाय सगळ्यांनाच आहेत. मग ते वेगळे आणि मी वेगळा, माझ्या समाजाचे लोक वेगळे, असं का? याच्यामधून काय झालं? आता आपण तो विचार करतोय की स्वातंत्र्य लढ्याचा, आणि हे अस्पृश्यतामध्येच कुठून आलं? कोण सांगेल? खूप मोठा परिणाम झाला होता या पद्धतीच्या लिखाणाचा. महात्मा गांधींनी स्वतःच काय म्हटलेलं आहे बघा, आम्ही एका परदेशी हुकुमतीपासून स्वातंत्र्य मागतो आहोत. वी आर आस्किंग फॉर फ्रीडम फ्रॉम द ग्रीप ऑफ अ फॉरेन नेशन. वी हॅव आवर सेल्स फॉर सेंचुरीज ट्रॅम्पल्ड अंडरफूट मिलियन्स ऑफ ह्युमन बीइंग्स विदाउट फिलिंग द स्लाइटेस्ट ऑफ रिमोर्स. रिमोर्स म्हणजे काय? पश्चाताप. अरे लाखो लोकांना आम्ही पायदळी तुडवतो, आम्हाला पश्चाताप पण नाही त्याचा, कारण आम्ही गृहीत धरतोय की हे असंच आहे. पण ज्या वेळेला मुल्कराज आनंद सारख्या लोकांनी त्यांच्या कादंबऱ्यांमधून हे अतिशय जहाल वास्तव पुढे आणलं, दिस वॉज अ व्हेरी पेनफुल ट्रूथ. अँड वेन इट वॉज ब्रॉट बिफोर द eyes of the people, then the people who were trampled, जे पायदळी उडवले जात होते, ते एक झाले ना, they became united and then they also participated in the freedom struggle. So you see the link, ही लिंक कळते ना की एका निमित्ताने आपण एकत्र आलो, पण त्याच निमित्ताने एकत्र आल्यानंतर आपण आपल्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सुद्धा योगदान देण्या इतके समर्थ झालो. आज तुमची एखादी डिमांड असेल, एकटी विद्यार्थिनी आली मॅडमकडे, मॅडम आम्हाला ते पुस्तक मिळत नाहीये, हे बदलायला सांगा, काही फायदा होणार नाही. मॅडम म्हटली तू एकटीच म्हणतेस, पण आज तुम्ही सगळ्या 15-20 मुली गेलात मॅडमकडे, तर मॅडम नक्की विचार करतील की काहीतरी प्रॉब्लेम आहे, आपण याच्यामध्ये काहीतरी कृती केली पाहिजे. राजाराम कांथापुरा. अगेन दिस इज अ व्हेरी इम्पॅक्टफुल नॉवेल बाय राजाराम. कांथापुरा इज द नेम ऑफ अ विलेज, एका खेड्याचं नाव आहे. तुम्ही आता वाचता की नाही? हिवरे बाजार बद्दल आपण ऐकलंय का? तिथले कोण? पवार सरपंच होते. एकेकाळी ज्या गावामध्ये दारिद्र्य रेषेखाली सगळे लोक होते, तिथे आज सगळे करोडपती आहेत. कशामुळे? सगळे एकत्र झाले, सगळ्यांनी एक उठाव केला, असलेल्या शेतीमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी आणल्या. तसं कांथापुरा नावाचं हे जे खेडं आहे, या खेड्यातले सगळे लोक एकत्र येतात आणि अजिबात हिंसा न करता ते स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सहभागी होतात. आणि ज्या वेळेला खेड्यातल्या लोकांपर्यंत अशा गोष्टी पोचल्या असतील ना, कारण ह्याची पुन्हा भाषांतर त्या स्थानिक भाषांमधनं झालेली, त्यावेळेला त्या लोकांमध्ये सुद्धा स्फुरण आलं. आता आज तुम्हाला काय वाटत असेल, तुमच्यावर अन्याय होत असेल, तुम्ही म्हणाल जाऊ दे सहन कर, एकदा काय करणार आहे. पण तुम्ही जर सगळे एक झालात, नक्कीच तुमच्यावरचा अन्याय तुम्ही दूर करू शकता. नेक्स्ट. Now this is very important. Who were the people who took part in the struggle and
विच वॉज रिफ्लेक्टेड इन लिटरेचर. कोण लोक होते हो हे सगळे स्वातंत्र्य लढ्यात भाग घेणारे? राजे राजवाडे होते का? श्रीमंत लोक होते का? नाही. साधे शेतकरी, कामगार, गरीब, मध्यमवर्गीय आणि अशिक्षित सगळ्या जातीपातीचे लोक या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी होते. आणि हेच या स्वातंत्र्याच्या आधीच्या साहित्यात पण दाखवलं गेलंय. मुरुगन कोण आहे? शेतकरी आहे. कंदन कोण आहे? एक साधा कामगार आहे. बाखा कोण आहे? एक म्हणजे पूर्वी भंगी म्हणायचे, आता त्याला काय शब्द काहीतरी आहे वेगळा शब्द. लोकांच्या घरात जाऊन शौचालय साफ करणारा बाखा, मेहतर. येस. ही माणसं कोणी फार मोठे हुशार लोक नव्हते, श्रीमंत लोक नव्हते, पण यांनीच ती क्रांती घडवून आणली. यांच्यामुळे स्वातंत्र्य मिळालं आपल्याला. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं, दीज पीपल वर कॉमन पीपल. सो डोंट बी अफ्रेड. मनामध्ये काही असा न्यूनगंड ठेवू नका की आम्ही सामान्य लोक आहोत. कॉमन पीपल आर व्हेरी स्ट्रॉंग. कॉमन पीपल कॅन डू एनिथिंग. नेक्स्ट. आता याच्यामध्ये फक्त हे लास्ट आता की याचा उद्देश काय होता? व्हॉट वॉज द पर्पज ऑफ रायटिंग समथिंग दॅट वॉज रिलेटेड टू द फ्रीडम स्ट्रगल? काय उद्देश असेल? याच्यात एक 5-6 उद्देश इथे मी सांगते. की पहिलं म्हणजे तुमच्या भावना जाग्या करायच्या. पोवाडे असतील, कविता असतील, गाणी असतील, कथा असतील, कादंबऱ्या असतील. एखादी देशभक्तीपर कादंबरी वाचतो आपण, किंवा शिवाजी महाराजांबद्दल तुम्ही वाचलं असेल, श्रीमान योगी असेल, त्यांचं चरित्र आहे, किंवा अजून कोण अनेकांनी त्यांची चरित्र लिहिले. ते वाचल्यावर काय वाटतं? अरे वा, आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, महाराष्ट्रात असे वीर होऊन गेले. स्फुरण येतं की नाही? झोप येते का? भूक लागते? ठीक आहे, आता शांत बसले तुम्ही, पण मनात वादळ असू द्या तुमच्या. ही वादळ चांगल्या गोष्टीसाठी असू द्या. तर लोकांच्या भावना जागा करण्याचं काम या साहित्याने केलं. वसंत बापटांची होती नसत. उत्तुंगाची उत्तर सीमा इंच इंच लढवू भारत चीन युद्धाच्या वेळी. सगळी त्या काळातली एलिजिबल तरुण पोरं सैन्यात भरती व्हायला जायची. आणि जवाहरलाल नेहरूंनी ज्यावेळेला सांगितलं की पैसा कमी पडतो युद्धाला, आणि झोळी घेऊन फिरायची मोठी मोठी माणसं, बायका पुरुष आपल्या अंगावर जे दागिने असतील ते काढून त्यात टाकायच्या. कशामुळे? त्यांच्या भावना जाग्या केल्या जात होत्या. आपल्या मनातली द्वेषाभिमानाची भावना देशाभिमानाची कशी वाढू शकते? आता आपण काय काय करणार आहोत सर? व्हॉट आर वी गोइंग टू डू? वी आर गोइंग टू गो थ्रू वन प्रोजेक्ट, घर घर तिरंगा. घर घर तिरंगा. Why are we going to put the tricolor, the flag of India, on our house? Why are we going to hoist it? का बरं? घरात काय करायचं? झेंडा सांगा तुम्ही. लावणार आहात का? बघा, इथून पुढे ठरवा, माझ्या घरावर मी 15 ऑगस्टला तिरंगा फडकवणार. फक्त त्याचे काही नियमांचं 13 ते 15. 13 पासून, पण 15ला दिसलाच पाहिजे. ओके, हो म्हणा ना. Now many people who could not understand English could read these literary creations after being translated. म्हणजे भाषेचं बंधन नव्हतंच नाही ते. तुम्ही मराठीत वाचा, इंग्लिशमध्ये वाचा, बंगालीमध्ये वाचा, उर्दूत वाचा, गुजरातीत वाचा, पण त्याचा मतितार्थ आणि हेतू एकच होता ना, की देशभक्ती लोकांच्या मनामध्ये जागी करायची. स्प्रेडिंग अवेअरनेस. खूप जणांना माहितीच नव्हतं की आम्ही गुलामगिरीत आहोत. होतं की नाही? तुम्हाला माहिती का तुम्ही सध्या कुठल्या गुलामगिरीत आहात?
आहे की नाही? बघा आता जाणीवामुळे ना खूप त्याचे परिणाम दिसतात. आपण त्याच्यावर पण पुन्हा एकदा बोलूच. पण जर गुलामाला जाणीवच नसेल की मी गुलाम आहे, तर तो मुक्त होण्याचा प्रयत्नच करणार नाही. तर खूप लोकांपर्यंत ही भावना, कारण काही देशी साहेब होते बघा की जे स्वतःला ब्रिटिशांपेक्षाही ब्रिटिश समजायचे, त्यांना जागा करण्याचं काम सुद्धा या इंग्रजी साहित्यिकांनी केलेलं आहे. आता महिला पण मागे नव्हत्या. आपण झाशीच्या राणीचं मॅडम आता नाव घेतलं. यू जस्ट मेन्शन द क्वीन ऑफ झाशी, लक्ष्मीबाई. There were women like बेगम रुकैया. They may not have come out of their house. घरातून बाहेर पण आल्या नाहीत, पण त्यांनी भूमिगत पद्धतीने स्वातंत्र्य लढ्यामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे. आणि अशी अनेक महिलांची नावं आपल्या पुढे आहेत की ज्या महिला हे साहित्य वाचल्यानंतर त्यांना जाणीव झाली की महिला सुद्धा खूप काही करू शकतात, आणि नंतर त्या बाहेर पडल्या आणि त्यांनी या लढ्यामध्ये सहभागी होऊन खूप मोठा हातभार लावलेला आहे. याच्यात खूप मी डिटेलमध्ये जात नाहीये कारण बरेच मुद्दे आहेत. प्रॉपगंडा म्हणजे काय? प्रचार. देशभक्तीच्या भावना जाग्या करण्यासाठी, प्रचारासाठी म्हणून सुद्धा या साहित्याचा वापर केला गेला. Maybe newspapers, pamphlets, novels, poems, songs. They were used in order to awaken the people, to make them aware that this is their country. They are the owners. They are not the bonded laborers of these people. त्यांना ही जाणीव करून द्यायची होती ना की तुम्ही मालक आहात, तुम्ही गुलाम नाही आहे. हे जाणीव करून देण्याचं काम या साहित्याने केलंय. नाही, स्प्रेड पेट्रिऑटिक फिलिंग्स, हे तर मी सांगितलेलं आहे. आता हे एक मी उदाहरण म्हणून फक्त घेतलंय. पुढचा पेज घ्या तुम्ही. हे बघा, हे त्यावेळेला महात्मा गांधींनी छापून प्रकाशित केलेलं एक नियतकालिक आहे, आणि त्यांना त्याच्यावर नंतर बंदी पण आणली गेली होती. दोन होते त्यांचे, हरिजन एक होतं. महात्मा गांधी छापायचे, आणि आधी ते मला वाटतं हिंदीत सुरू झालं होतं, नंतर इंग्लिशमध्ये घेतलं गेलं. आणि यंग इंडिया हे भारताच्या स्वातंत्र्यासाठी म्हणून महात्मा गांधींनी सुरू केलेलं हे नियतकालिक आहे. पुढचं घ्या. हे आता बोलले मी तुम्हाला. पूर्वी ज्यांना आपण आज रिझर्व कॅटेगरी म्हणतो किंवा त्यांना खास काही आपण बेनिफिट देतो, त्यांना पूर्वी अस्पृश्य म्हणायचे. चांगला होता का हा शब्द? किती घाण शब्द आहे. म्हणजे आज तो ऐकायला काय बोलायलाही नको वाटतो. त्याचं नाव बदलण्याचं काम कोणी केलं? महात्मा गांधी. खूप छान नाव दिलं त्यांनी, हरिजन. देवाची लेकरं आहेत, देवाची माणसं आहेत, म्हणून त्यांना अस्पृश्य म्हणू नका, त्यांना हरिजन म्हणा. हे एक होतं, हे पण महात्मा गांधींनीच सुरू केलेलं आहे. पण ते साऊथ ईस्ट एशियामध्ये, की तिथल्या लोकांना कळावं भारतीय मंडळी स्वातंत्र्यासाठी कशी लढा देत आहेत ते कळावं म्हणून इंडियन इंडिपेंडन्स लीग नावाचं एक छापील पत्रक त्या काळात आफ्रिकेमध्ये छापलं गेलेलं आहे. सॉरी, साऊथ ईस्ट एशियामध्ये, जपानमध्ये. So this is the end of my topic, and I will tell you only one thing. म्हणजे गुलामगिरीत आपण पुन्हा पुन्हा अडकतोय निरनिराळ्या गोष्टींच्या, तर त्याची जाणीव असू द्यावी आणि त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत राहावं. आणि असं नाही आहे की पहिल्याच वेळी अशी चुकत राहतो ना, पण चूक केली तरी घाबरायचं नाही आहे. कारण सर्वांना नाव माहीत नाही कोणाचे त्या ओळी, पण खूप छान ओळी आहेत त्या, की गलतियों से जुदा तू भी नहीं मैं भी नहीं. माझंही कदाचित काही चुकलं असेल हे बोलताना. त्याचं कारण काय आहे? इंसान है हम, खुदा तू भी नहीं मैं भी नहीं.
times it is very easy to say that I become dumb, spellbound, I can't speak anything after your speech. But madam, you have opened our eyes. You made us think over many things, and which needs, I think, to have courage to speak up openly at the dais at such place. But your speech is really a thought-provoking. Many a times it's very easy to clap and give response. But madam's speech made us disturb. It opened our eyes in many ways. You talked over, this is such a very vast topic. I think you might have prepared a lot and you have to make it cut short here while talking, because the topic is such vast. But in your given time, you touched each and every aspect of the topic. Right from the very beginning, right from the pamphlets to the novel writers. And many times I have observed that there is a kind of prejudice for this language. Britishers left, but English flourished in this Indian soil. But one should come out of the prejudice and take whatever that is good in each and everything that we see around us. Madam, you spared your precious time for us. I express my sincere gratitude on behalf of our college, the Department of English. I express my sincere gratitude and hope that we will get many opportunities in upcoming days to meet and to talk on various topics. Thank you very much. First, Mahotsav to propose vote of thanks, and the program will conclude with Azadi. Thank you very much. I'm here for vote of thanks. Before that, I would like to add whatever Madam has told us, that the Indian writers have done a pivotal role in the freedom fighters movement. As well as the freedom fighters, they inspired us, they motivated others to fight injustice. Okay, that is the important message they have given us. And for vote of thanks, I would like to thank my teacher, my mentor, a mother figure for me, and not only for me but for all the entire staff. I would like to say that she has given us a valuable time. She has prepared much, and a powerful PowerPoint presentation she has given in front of us. So I am very much thankful, and my heartfelt gratitude to her. Secondly, our principal, beloved principal, I would like to say, he is always forefront of the activities that is going on in our college. So I must thankful to him on this occasion. And my colleague, Dr. Vaichar sir, whose technical support for today's program is too much valuable. At the same time, all my colleagues and all of you. So I am thankful to each and everyone. The program will conclude after the recitation of Pasai. विश्वात्मके देवे येने वाद्यज्ञतोषावे तोषो निमज्जावे वसायदाने जे कळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रतिवाढो भूता परस्परे मैत्रजीवांचे दुरितांचे निरजाहो विश्वस्वधर्म सूर्यपाहो जो जेवांचियतो ते लाहो प्राणी जात वर्षद सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो भूता चला कल्पतरूंचे आरव
चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमेचे अलांछन, मारतंडचे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन, सोयरे होतु. किंबहुना सर्वसुखी पूर्ण होणिही लोकी, भजिजो आदिपुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीवी विशेषे लोकी, दृष्टादृष्ट विजये होवावेची. एथमनी श्री विश्वेश्वराव, हा होईल तान पसाव, येणे बरे ज्ञान देव, सुखिया झाला, सुखिया झाला. एक सूचना होती. एक मिनिट. आत्ताच आपण दुसरं व्याख्यान ऐकलेलं आहे. उद्या आणखी एक व्याख्यान होणार आहे मराठी विषयाचं. त्याचबरोबर एक महत्त्वाची सूचना अशी आहे की आपल्या महाराष्ट्र शासनाचा उच्च व तंत्रज्ञान विभागात मंत्रालयाच्या मार्फत 9 ऑगस्ट हा क्रांती दिन हा मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. त्याची यूट्यूब लिंक ही आपणास पाठवली जाईल. त्याच्यामध्ये आपल्याला आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि सरकारने यावेळेस ठरवले आहे की 75,000 विद्यार्थी एकाच वेळी यूट्यूबवर सगळे उपस्थित राहतील. तर ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आपणा सर्वांना त्या लिंकवर जाऊन ते यूट्यूब लिंक पाहायचे. आपणा सर्वांना ते आपल्या शिक्षकांच्या वेगवेगळ्या ग्रुपवरती प्रोव्हाइड होईल आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या अभियानात भाग घ्यावा. त्याचबरोबर हर घर तिरंगा या अभियानात सुद्धा आपण सर्वांनी सहभाग घ्यावा अशी सर्वांना विनंती करून मी थांबतो. धन्यवाद. स्क्रीनशॉट शेअर करा सर. सर्व झाले.